हॅलो गाईज, वेलकम टू व्हीपीडी एज्युकेशनल. गाईज, MS सेट म्हणजे महाराष्ट्र सेट हा एक्झाम सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटी म्हणजे आपण त्याला फॉर्मली पुणे युनिव्हर्सिटी म्हणतो, यामार्फत कंडक्ट केला जातो. आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि गाईज, हा एक्झाम वर्षातून एकदा होतो. या वर्षीचा एक्झाम होणार आहे 26 सप्टेंबर 2021ला. गाईज, या एक्झामचे हॉल तिकीट हे अनाऊन्स केलं आहे युनिव्हर्सिटीने. याला डाउनलोडिंग करण्यासाठी 3 ऑप्शन दिले आहे. पहिलं बाई लॉग इन म्हणजे तुमचा ईमेल ID आणि पासवर्ड यामार्फत तुम्ही हॉल तिकीट डाउनलोडिंग करू शकता, किंवा ॲप्लिकेशन नंबर यामार्फतही करू शकता, किंवा स्टुडंट नेम म्हणजे तुमचं नाव तुम्ही जे रजिस्ट्रेशन करताना टाकलं होतं ते नाव आणि बर्थ डेट या दोन्ही मार्फत तुम्ही काय करू शकता, हॉल तिकीट डाउनलोडिंग करू शकता. आता काहीच एक विद्यार्थी म्हणजे बरेच विद्यार्थी एक इश्यू फेस करतायत, तो म्हणजे यू हॅव नॉट पेड फी फॉर सेट एक्झाम 26 सप्टेंबर 2021 म्हणजे 26 सप्टेंबर 2021ला जो एक्झाम होणार आहे त्याची तुम्ही फीस पेड केली नाही, असा एरर 90% विद्यार्थ्यांनी येत आहे. मला बऱ्याच विद्यार्थ्यांचे कॉल आले, म्हणून मी हा व्हिडिओ बनवला आहे. तर काहीच हा एरर टेक्निकल एरर आहे, म्हणजे वेबसाईटचा एरर आहे. तुम्ही जर फी पेड केली असेल, तुमचं ट्रान्झॅक्शन आहे सक्सेस झालं असेल बँकेकडून, तुमच्या कोणतं ॲप असेल त्याकडून, तर तुम्ही डोंट वरी, तुमचं हॉल तिकीट 100% येणार. फक्त हा टेक्निकल एरर आहे, थोडासा वेळ द्या, ॲटोमॅटिकली ते एरर करेक्ट करतील आणि तुमचं हॉल तिकीट तुम्हाला अवेलेबल करून देतील. तर काहीच सर्व विद्यार्थी हा जो एरर आहे ते फेस करतायत. मी यासाठी टेलिग्रामवर पोलही टाकलं होतं, हे पहा. तर हे पाहू शकता, मी त्याचं विचारलं होतं तर 94% विद्यार्थी येस म्हणले, म्हणजे 94% विद्यार्थ्यांना हा एरर येत होता. तो डोंट वरी, सगळ्याच विद्यार्थ्यांना एरर म्हणजे जवळजवळ 90% विद्यार्थ्यांना एरर आहे. तुमचं हॉल तिकीट डेफिनेटली डाउनलोडिंग होईल जर तुम्ही फी वगैरे पेड केली असेल तर. आता काहीच मला असं एक विद्यार्थ्यांनी विचारलं की हा एरर का येतोय. मी तर फी पेड केली, टेक्निकल गोष्टी त्या टेक्निकल एरर येऊ शकतात. थोडं वेबसाईटचे सेटिंग वगैरे याच्यात झालं काही चेंजेस, तरी टेक्निकल एरर येतात. डोंट वरी, नीट होईल तुमचं हॉल तिकीट भेटेल. आता टाइम वेस्ट करू नका, कधी येईल कधी येईल, आज नका भाऊ, डायरेक्ट उद्या वेबसाईट पहा, उद्या तुमचं हॉल तिकीट डेफिनेटली अवेलेबल असेल. आज स्टडीला सुरू करा, स्टडी आपला वेस्ट नका करू, टाइम स्टडी करत राहा, कारण आता कधी एरर नीट होतोय माहीत नाही. म्हणून काय करा, फक्त स्टडी करत राहा, हॉल तिकीटच्या नादी लागू नका. जर तुम्ही फी पेड केली असेल तर हॉल तिकीट तुम्हाला उद्याही भेटणारच आहे. सो डोंट वरी. हे होतं अपडेट. मला बऱ्याच विद्यार्थ्यांच्या कमेंट आल्या, बऱ्याच विद्यार्थ्यांचे मेसेज आले, म्हणून मी डिस्कशन केलं. व्हिडिओ पाहिल्याबद्दल थँक्यू सो मच. आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कुठलंही नेट सेट संदर्भात अपडेट असेल ते तुम्हाला इमिजिएटली भेटत जाईल. आणि त्याचबरोबर जर कोणती PDF असेल आपल्या नेट सेटच्या पेपर फर्स्ट संदर्भात, ती तुम्हाला या टेलिग्राम चॅनलवर भेटत जाईल. व्हीपीडी एज्युकेशन नावाची टेलिग्राम चॅनल आहे, त्याची पण लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली, त्याला जॉईन व्हा, जेणेकरून कुठली अपडेट PDF तिथेही भेटत जाईल. तर काहीच व्हिडिओ पाहिल्याबद्दल थँक्यू सो मच.